तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। जय शिवरायांना स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनलवरती. याचं नाव आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आजचा पण व्हिडिओ आपला नेमप्रमाणे एकदम फुल कडक होणार आहे, कारण की आजचा व्हिडिओ आपल्या ट्रेडिंग सॉंगवरती असणार आहे. दिलवर सॉन्ग बीट सिनेस ट्रेडिंग रीडिंग इन अलर्ट मोशनवरचं असणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला असेल, तशा प्रकारे आपण आजचा ब्रँड ओव्हरली हार्ट बीट शेक बेस्ट स्टेटस क्रिएट करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कसा आला तो कमेंट्स नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलची अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळणार व शिकायला मिळणार. तोपर्यंत सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये. त्यासाठी आता तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण असे पुढे इंटरेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलटी सेट करा, म्हणजे तुम्हाला अपलोडची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचली जाईल. आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला सर्व मटेरियल फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण तिथे कोणता न पासवर्ड देता अगदी फ्रीमध्ये मटेरियल देत असतो. आपल्या वेबसाईटचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, pranavcreationblogspot.com. यावरती तुम्हाला सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. बिटमार्क शेक इफेक्ट ऑल मटेरियल तुम्हाला तिथे मिळून जाईल. नक्की तिथून डाउनलोड करा. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करू शकतात. आपल्या टेलिग्राम चॅनलची आपण डेली मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मग तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही अडचण येत असेल तर आपल्या इन्स्टा नक्की फॉलो करा. इन्स्टावरती आपण सर्व अपडेट करत असतो, तिथे सर्व अडचणी तुमच्या सोडवल्या जाईल. त्यामुळे इन्स्टाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही नक्की फॉलो करू शकता. चला भावना, आपण जरा वेळ घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. त्याचसोबत भावना, आजच्या एडिटिंग आपल्याला अलर्ट मोशन ॲपची गरज पडणार आहे. तुमच्याकडे अलर्ट मोशन ॲप नसेल, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलर्ट मोशन ॲपची लिंक मिळून जाईल. तिथून तुम्ही ते अलर्ट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यायचे. 3.17चं व्हर्जन आहे, ते एक्समेल लिंकला सपोर्ट करत असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, अलर्ट मोशन ॲप सिम्पली ओपन करायचे. सुरुवातीला काही तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे बिटमार्क एक्समेल लिंक इथे इनपुट करून घ्यायची आहे स्टार्टिंगला. म्हणून तुम्ही इथे बघू शकता, आपण बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन केलेला आहे. त्यानंतर काय इथे प्लस या किती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती जायचं आणि व्ह्यू ऑल करायचा आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर मला जी मटेरियल फाईल दिली आहे ती ओपन करून घ्यायची आहे. तुम्हाला इथे सर्व इमेजेस दिसून जातील. त्यानंतर फर्स्ट तुम्हाला जो ओव्हरली इफेक्ट दिसत आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इथे लेअर खेचून तुम्हाला इथे झूम करून घ्यायचा आहे. झूम झाल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला इथे इमेजच्या फर्स्ट बिट मार्क लिहायचा आहे. इथे येऊन तुम्हाला 1 सेकंद आधी यायचं आहे. 7.15 आल्यानंतर इथे दुसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे शेवटून आणि इथे कट देऊन टाकायचा आहे. कट दिल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे प्लस आहे किती क्लिक करायचं आणि इथे इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती जाऊन व्ह्यू ऑल करायचा आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथे मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जो इमेज दिला आहे तो फर्स्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शन द्यायचं आणि लेअर खेचायची आणि झूम करायचा आहे. आणि ॲरोवरती क्लिक करता तुम्हाला ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथे कट द्यायचा आहे. अशा प्रकारे ते बिटमार्कनुसार सर्व इमेज इथे एक एक करून ॲड करून घ्यायचे आहे. त्याच्या आधी तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आणि प्लस अगदी क्लिक करताच तुम्हाला इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि व्ह्यू ऑल करायचं आहे. व्ह्यू ऑल करून तुम्हाला मटेरियल फाईल ओपन करून तुम्हाला जो स्टार्टिंगला इमेज दिला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर काय मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि तुम्हाला ही लेअर मागे खेचायची आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे लहान होताना दिसून येईल. त्यानंतर काय इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला इमेजच्या फर्स्ट बिट मार्क लिहायचा आहे 1 सेकंद आधी. 7.15 आल्यानंतर या दुसऱ्या ऑप्शन क्लिक करून तुम्हाला मागे लेअर खेचून घ्यायची आहे. मागे खेचल्यानंतर काय तुम्हाला इथे दुसरा बिट मार्क होते यायचा आणि इथे पण तुम्हाला अशा प्रकारे इथे इमेज ॲड करून घेत चालायचे आहे. तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे इथे इमेज ॲड करून घेत आहे. तुम्ही पण इथे सर्व इमेज असे ॲड करून घ्यायचे आहे. म्हणून जास्त व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे आपण आधीच करून ठेवले आहे. तुम्हाला मी डायरेक्ट ओपन करून दाखवतो. म्हणून तुम्ही इथे बघू शकता आपण सर्व इमेज इथे आधीच सेट करून घेतलेला आहे. तुम्ही पण असेच करून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे बिटमार्कनुसार. तुम्ही इथे बघू शकता आपण प्रत्येक इमेज इथे व्यवस्थितपणे सेट केलेले आहे. त्याच्या आधी काय तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय तुम्हाला इथे बॅक येऊन द्यायचं आहे. बॅक आल्यानंतर मला काय इथे परत तो प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. बॅक येऊन तो ओपन केल्यानंतर मला इमेजच्या फर्स्ट बिट मार्क लिहून द्यायचा आहे. इथे आल्यानंतर काय प्लस आहे क्लिक करायचं आहे आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शनची जाऊन व्ह्यू ऑल करायचा आहे.
व्ह्यू ऑल केल्यानंतर तुम्हाला जी मटेरियल फाईल दिली आहे ती मटेरियल फाईल तुम्हाला ओपन करून जे शॅडो बॅकग्राऊंड दिलं आहे ते इथे ॲड करून घ्यायचं आहे। मूव ट्रान्सफरच्या तिसरा ऑप्शन द्यायचा आणि लेअर खेचून झूम करायचं आहे। ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला येऊन मागे लेअर खेचून घ्यायचे। मागे खेचल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथे परत इमेजच्या फर्स्ट बिट मार्क लिहून द्यायचा आहे। तुम्ही बघू शकता आपण इथे फर्स्ट बिट मार्कला आलेलो आहोत। त्यानंतर काय करायचं तुम्हाला इथे प्लस ॲक्ट क्लिक करायचं आहे आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती जाऊन व्ह्यू ऑल करायचं आहे। व्ह्यू ऑल केल्यानंतर काय करायचं तुम्हाला जी मटेरियल फाईल दिली आहे ती ओपन करून घ्यायची आहे स्टार्टिंगला। त्याच्यामुळे तुम्हाला जो हिंदवी नावाचा पेन्सिल आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। मूव ट्रान्सफरचे पहिले ऑप्शन द्यायचं आणि तुम्हाला मागे खेचून घ्यायची खाली व्यवस्थित पण तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर काय करायचं इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंग लिहून खेचून घ्यायची आहे। मागे खेचल्यानंतर काय करायचं आता तुम्हाला इथे सर सिम्पली बॅक येऊन जायचं। बॅक येऊन तुम्हाला जे शेकेपेटची एक्समेल लिंक दिलेली आहे ती इथे प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। तुम्हाला इनपुट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला फर्स्ट इमेजचा जो इफेक्ट दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर काय ते इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला 3 डॉटवरती जायचं आहे आणि कॉपी पेस्ट केल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचा आहे। ॲरोवरती क्लिक करता बॅक येऊन जायचं। बॅक येऊन तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। साधी सिम्पली ओपन केल्यानंतर काय मला या पहिले इमोजच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट्स करायचा आहे। पेस्ट केल्यानंतर काय करायचं आता तुम्ही इथे बघू शकता इथे इफेक्ट आलेला दिसूनच जाईल तुम्हाला। त्यानंतर या पीएनजीच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि ते इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करता तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट्स करायचा आहे। पेस्ट केल्यानंतर काय तुम्हाला आता इथे फर्स्ट इमेज दिसत असेल त्याच्यावरती ना तुम्हाला इफेक्ट पेस्ट करता तुम्हाला दुसऱ्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि ते 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे। तुम्हाला इथे दुसऱ्या इमेजवरती ॲड करायचा आहे तो इफेक्ट। त्यानंतर बॅक येऊन जायचं आहे। बॅक केल्यानंतर तुमची एक्समेल लिंक असणारी ती शेकबेट ती ओपन करायची आहे आणि तुम्हाला दुसऱ्या इमेजच्या लेअरच्या क्लिक करायचं आहे आणि इफेक्टच्या ऑप्शनवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी पेस्ट करायचा आहे। कॉपी करून तुम्हाला तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे। साधी सिम्पली तुम्ही ओपन केल्यानंतर मला फर्स्ट इमेजला यायचं आहे। आपण सेकंड इमेजला इफेक्ट दिलेला आहे त्यामुळे फर्स्टला यायचं आहे। इथे आल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथे ते इमेजच्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इफेक्टच्या ऑप्शनवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट्स करून घ्यायचं आहे। ॲरोवरती क्लिक करताच काय करायचं तुम्हाला आता पुढचा इमेज दिसेल त्याच्यावरती तुम्हाला दुसऱ्या इमेजचा इफेक्ट दिसेल त्याच्यावरती तुम्हाला काय पहिलाच इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। तुम्हाला प्रत्येक इमेजला वेगवेगळे इफेक्ट इथे पेस्ट द्यायचे आहे। परत हाच इफेक्ट इथे कॉपी करायचा आहे आणि परत तिसऱ्या इमेजला इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। बघू शकता आपण कशा प्रकारे इथे करीत आहे। त्यानंतर मला इथे थोडं करंट म्युझिकमध्ये दिसेल तिथे काय करायचं तुम्हाला त्या इमेजला दुसरं इफेक्ट द्यायचं असणार आहे त्यामुळे बॅक येऊन जायचं। बॅक येऊन तुमची एक्समेलिंग शेक इफेक्ट ओपन करायची आहे आणि लास्ट इमेज दिसेल तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इफेक्टच्या ऑप्शनवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी पेस्ट करायचा आहे। कॉपी करून बॅक येऊन जायचं आणि तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे। साधी सिम्पली ओपन केल्यानंतर काय यायचं आहे तुम्हाला तिसऱ्या का चौथ्या इमेजवरती यायचं आहे। चौथ्या इमेजवरती आल्यानंतर काय करायचं तुम्हाला ते लेअरवरती क्लिक करायचं आहे। इथे खाली यायचं आहे। तुम्हाला इथे बिटमार्कवरती पण दिसत असेल खाली साऊंडचं तुम्हाला व्हायब्रेशन त्याच्यावरती क्लिक करताच काय ते इफेक्टचे ऑप्शन द्यायचं आणि 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचा आहे। तुम्हाला इथे खालच्या म्युझिकच्या व्हायब्रेशनवरती तुम्हाला इथे करायचा आहे तो इफेक्ट द्यायचा आहे। अशा प्रकारे काय पहिलाच इफेक्ट तुम्हाला पासिंग करायचं आहे पुढे पण सर्व इफेक्ट क्रमानुसार पेस्ट करायचे आहे। तुम्हाला इथे तुम्हाला सर्व इमेज इथे पेस्ट करून घ्यायचं आहे इफेक्ट्स। बघू शकता आपण कशा प्रकारे इथे पेस्ट करून घेत आहे। 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथे जास्त इमेज असल्या कारणाने आपण सर्वांना इथे करू शकत नाही। आपण आधीच करून ठेवले त्याच्यामुळे तुम्हाला मी इथे डायरेक्ट ओपन करून दाखवतो। तुम्हाला मी आधी करून दाखवले तशा प्रकारे तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे। त्याच्या आधी काय करायचं आहे तुम्हाला इथे बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचा आहे। तुम्ही इथे बघू शकता आपण इथे प्रोजेक्ट क्रिएट करून झालेला आहे। पण बघू शकता आपण इथे इफेक्ट पेस्ट करून घेतला आहे सर्व इमेजला दिसत असेल तुम्हाला। त्याच्यात काय करायचं आता स्टार्टिंगला यायचं। स्टार्टिंगला येऊन प्लस वरती क्लिक करायचं आणि इमेजच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि व्ह्यू ऑल करून तुम्हाला जी मटेरियल फाईल दिली आहे ती तुम्हाला इथे ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून तुम्हाला जी बॉर्डर लिहिली ती इथे ॲड करून घ्यायची आहे। मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शन जाऊन तुम्हाला इथे लेअर खेचून झूम करायची आहे। नंतर त्या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर बिल्डिंग ऑप्शनवर जायचं आहे। लाईटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर स्क्रीन करायचं आहे। नंतर ॲरोवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओच्या लास्ट एंडिंग लिहून मागे लेअर खेचून घ्यायची आहे। अशा प्रकारे तुम्हाला इथे बॉर्डर आलेली दिसेल। त्यानंतर काय इथे स्टार्टिंगला यायचं आहे तुम्हाला जो तुमचा लॉगो असेल तुम्ही तो ॲड करू शकता। मी इथे माझा लॉगो तुम्हाला ॲड करून दाखवतो। मग तुम्ही इथे बघू शकता आपला लॉगो आपण इथे ॲड केलेला आहे। मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शन जाऊन लहान करू शकता। त्यानंतर पहिल्या ऑप्शन देऊन तुम्ही इथे एका कोपऱ्यात सेट करू शकता। मी इथे सेट केलेला आहे। त्यानंतर काय ते ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला यायचं आहे आणि इथे लेअर खेचून घ्यायची आहे। म्हणून अशा प्रकारे आपण आजचं स्टेटस क्रिएट झालेलं आहे तुम्ही इथे बघू शकता। त्यानंतर काय ते ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे।
म्हणून एक्सपोर्टिंग व्हायला 1 मिनिट लागेल, तर वेट करा व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि व्हिडिओ कसा तर कोणतं नक्की कमेंट करू सांगा. आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ जय शिवराय.